अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। आज जामनेर शहरातील नगर परिषदेसमोर हिंद हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती शिवसेना पक्षाच्या वतीने साजरी करण्यात आली। या प्रसंगी जामनेर शहरातील शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच इतरही नागरिक उपस्थित होते। जामनेरवासियांना व जामनेर तालुक्याच्या जनतेला जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा। हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ते लढले, खास करून कामगारासाठी ते लढले। त्यांच्याबद्दल जितकं बोललं तेवढं कमी आहे, बाकी सर्वांच्या ते प्रत्येक हिंदुस्थानी त्यांच्या हृदयामध्ये ते बसतात अशी ती व्यक्ती आहे, थोर व्यक्ती आहे। एवढंच बोलून माझं थांबतो। जय जय महाराज। हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आराध्य दैवत, देव देश धर्म प्रबोधनकार सुपुत्र, हिंदुस्तान हिंदू, मराठी मनाचा मानबिंदू, हिंदू धर्मरक्षक, हिंदू धर्म कवच कुंडल श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा विजय। हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय। भारतीय निवडणूक आयोगाने एकेकाळी ज्या शिवसेना प्रमुखांचा मतदानाचा हक्क गोठवला होता, अशा या सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे। योगायोग असा आहे की भारतीय स्वातंत्र्य मिळून देण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा होता असे सुभाष बाबू हे देखील आझाद हिंद सेनेचे सरसेनापती होते। आज 23 जानेवारी रोजी या दोन महासरसेनापतींची जयंती आहे। एक म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि दुसरे म्हणजे आझाद हिंद सेनेचे जे चालक होते, ज्यांनी आझाद हिंद स्थापन केली, ते आझाद हिंद फौजेचे सरसेनापती सुभाषचंद्र बोस। बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर ते एक उत्कृष्ट वक्ता होते, एक आदर्श लेखक होते, एक संघटक होते। शिवसैनिकांचा जसं मधमाशाचं पोळं त्या साखरे मधाभोवती असतं, तसं बाळासाहेब ठाकरे या नावाभोवती, त्यांच्या वलयाभोवती शिवसैनिकांचं मधमाशाप्रमाणे पोळं होतं। बाळासाहेब ठाकरे शिवसैनिकांना नेहमी संबोधित करायचे, जर का आपल्याला तोंड वाजवून जर न्याय मिळत नसेल तर तोंडात देऊन न्याय मिळवला पाहिजे, असं बाळासाहेब ठाकरे यांचं निर्भीड वक्तव्य असायचं। बाळासाहेब ठाकरे हे स्पष्ट वक्ता होते। त्याबद्दल जर उदाहरण द्यायचं झालं तर ते पत्रकारांना सांगायचे, बाबरी जो ढाचा होता तो जो कार सेवकांनी पाळला, ते कार सेवक म्हणजे शिवसैनिकच होते, असे निर्भीड वक्ते, एक आदर्श समाजसुधारक असे बाळासाहेब ठाकरे होते। ज्या इंग्रजांनी बॉम्बे विकसित केलं, याच बॉम्बेचं
या बाळासाहेब ठाकरे यांनी, सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी बॉम्बेचं मुंबईमध्ये रूपांतर केलं. नुसतं मुंबईमध्ये रूपांतर न करता जे मराठी मानवानाचा मानबिंदू त्यांना म्हटलं जातं, हिंदू अस्मितेचं मानबिंदू त्यांना म्हटलं जातं, त्याप्रमाणे हिंदू संस्कृतीचं या मुंबईमध्ये नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या हिंदुस्थानामध्ये हिंदू संस्कृतीची जोपासना या सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली आहेत. अशा बाळासाहेब ठाकरे यांचा आज जयंती आहे, त्यानिमित्त आम्ही सर्व शिवसैनिक जामनेर नगरपालिका चौकामध्ये त्यांचं प्रतिमेचं पूजन या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पाडत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.